नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था निवडणूक पंचवार्षिक 2023-24 ते 2028-29 या माध्यमातून परिवर्तन सहकार पॅनलच्या माध्यमातून आमचं ब्रीदवाक्य आहे, ध्यास परिवर्तनाचा मालक सभासदांच्या हिताचा. या ब्रीदवाक्याप्रमाणे आज आम्ही सिंधुदुर्गातल्या 8 तमाम संघटना एकत्र येऊन ही निवडणूक लढवत आहेत. अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ, शिक्षक भारती, पुरोगामी शिक्षक समिती, कास्ट्राईब शिक्षक संघटना 2, दिव्यांग कर्मचारी संघटना, अशा एकूण 8 संघटना मिळून आज आपण ही पंचवार्षिक निवडणूक लढवत आहे. आणि ही पंचवार्षिक निवडणूक लढवताना आमच्या या पॅनलचं जी निशाणी आहे ती नारळ आहे. कोणत्याही परमेश्वराची प्रार्थना करत असताना आपण श्रीफळ वाढून परमेश्वराची प्रार्थना करतो आणि त्या पद्धतीने तेच चिन्ह मिळणं हाच आमचा विजयाचा पाया झालेला आहे. ते चिन्ह मिळाल्यानंतर आम्ही विजयाची सुरुवात केलेली आहे. आणि विजयाची सुरुवात करताना परिवर्तन गेल्या 22 वर्षामध्ये आमची जी सत्ताधारी पॅनल आहे हा कारभार करत आहे. त्याच्यापूर्वी आमचीच सत्ता होती. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जी भव्य दिव्य इमारत आहे ही इमारत ही आमच्या पूर्वीच्या कालखंडामध्ये पूर्ण झालेली आहे. आणि मालक सभासदाने एक श्री वामनराव देसाई हे अध्यक्ष असताना अभिनव योजना राबवून मालक सभासदांच्या प्रत्येक महिन्यातून 100 रुपये घेऊन 56 लाख रुपयाचा निधी गोळा केला होता. आणि या निधीतूनच म्हणजे आपल्याच मालक सभासदांना त्याचं व्याज दिलेलं होतं. आणि ही अभिनव योजनेतून एक भव्य दिव्य अशी इमारत बांधलेली होती. आणि ही इमारत बांधल्यानंतर दुर्दैवाने परिवर्तन झालं आणि पॅनल दुसरा जे आता सत्ताधारी संघटना आहे त्यांचं आलेलं आहे. परंतु आज आम्ही नेहमी ज्यावेळी निवडणूक होते त्यावेळी तालुक्याचे 3 मताने एखादा उमेदवार पडला, 7 मताने उमेदवार पडला, जिल्ह्याचे 62 मताने उमेदवार पडला, 100 मताने उमेदवार पडला. हे उमेदवार थोडक्या मताने पडत होते. म्हणून आज आम्ही सगळी काळजी घेतलेली आहे आणि सगळे जे संघटना आहे या 8 संघटना एकत्र येऊन लढत आहोत. आणि हे काम करत असताना आज लोकांना ज्यावेळी संस्थेचा नफा होण्याच्या ऐवजी मालक सभासदांना किती त्याचा फायदा होणार या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि त्या जाहीरनाम्यातली पहिलीच आमची अट आहे की जे मालक सभासद आहे त्यांना 8% दराने मासिक सभेच्या पहिल्या सभामध्ये ठराव घेणार आहे आणि 8% दराने व्याज देणार आहे. आज आपण 19 लाख रुपये कर्ज घेतो. आणि 19 लाख कर्ज घेत असताना ज्यावेळी जनरल सभा झाली त्या जनरल सभेमध्ये आम्ही ठराव घातला की 8% दराने मालक सभासदांना कर्ज मिळालं पाहिजे. परंतु त्याच्यावर चर्चा होऊन सुद्धा जे सत्ताधारी पॅनल होतं त्यांनी कोणत्याही प्रकारची डाळ शिजू दिली नाही. म्हणून मालक सभासदांना आम्ही उपोषणाची नोटीस दिली आणि आज 0.5% व्याज कमी केलं. आता मित्र 0.5% व्याज केलं तरी जवळजवळ 1 वर्षामध्ये व्याज कमी केल्यानंतर गेल्या जनरल सभेनंतर जवळजवळ या वर्षी 1 कोटी नफा झालेला आहे. म्हणजे 1 कोटी नफा झालेला आहे. त्याच्यामुळे 1% जरी व्याज खाली केलं तरी नफ्याचं प्रमाण हे खाली येणार नाही, तेवढंच राहील. म्हणून मालक सभासदांच्या हितासाठी एखादा सामान्य सभासद असेल 25 लाख रुपये कर्ज घेतलं तर 1% व्याज कमी केलं तर जवळजवळ दर महिन्याला 2,500 रुपये त्याला सूट मिळणार आहे. आणि 2,500 रुपये तर जर एका महिन्याला मिळालं तर 30,000 रुपये त्या मालक सभासदांना ती सूट मिळणार आहे. आणि त्याच्यातून 2 फायदे आहेत. एक तर व्याजात सूट मिळणार आहे किंवा एखाद्या गरजू सभासदांना जादा कर्ज घ्यायचं झालं तर त्या 2,500वर जादा कर्ज सुद्धा घेता येणार आहे. म्हणून मालक सभासदांच्या हितासाठी पहिल्यांदा काय करणार तर 8% व्याजदर ही आमची घोषणा आहे. ती पहिल्या मासिक सभेमध्ये करणार आहे. आणि हे व्याज सुद्धा आता पगाराच्या पटीत मिळत असतात. त्याच्यामुळे आज 19 लाख आहे, 5 वर्षामध्ये हे व्याज आपण जे कर्ज मिळणार आहे ते 30 लाखापर्यंत करणार आहोत. आणि जास्तीत जास्त बेनिफिट सभासदांना कसा मिळणार, पतपेढीच्या नफ्यापेक्षा नफा घेऊन तो नफा इतर याच्यामध्ये शेअर करण्यापेक्षा ते भौतिक सुविधा उपलब्ध करण्यापेक्षा मालक सभासद आहे. कैलासवासी दसी सामंत गुरुजी यांनी 500 रुपयाच्या ना नफा ना तोटा या तत्वावर ही
शाखा सुरू केलेली, ही पतपेढी सुरू केलेली, आणि तो जो पतपेढीचा जो ध्यास आहे किंवा जो ना नफा तो ना तोटा या तत्वावर जे धोरण अंबवलेलं आहे त्याला कुठेतरी या सत्ताधाऱ्यांनी थोडंसं बाजूला केलेलं आहे. म्हणून पुन्हा एकदा मालक सभासद हा मूळ सभासद म्हणून त्याच्यासाठी जास्तीत जास्त काय करता येईल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि हे करत असताना आज आम्ही सगळ्या प्रकारच्या उमेदवार नवीन जुने हे सगळ्या प्रकारचे उमेदवार दिलेले आहेत आणि कोणताही प्रांतवाद न करता DCPS धारक 4 उमेदवार दिलेले आहेत. विरोधी पॅनलमध्ये एकही DCPS धारक दिला नसल्यामुळे आज त्यांच्या पायाखालची वाळू सरकवून लागली. कारण DCPS धारकांसाठी सुरुवातीला अपघात विमा योजना 2 लाखाची होती, ती आज 15 लाखाची गेलेली आहे. एखादा सभासद मयत झाला तर त्याच्यासाठी त्याच्या कुटुंबावर त्यांना पेन्शन नाही म्हणून त्यांना निदान कुटुंबासाठी काढलेलं कर्ज किंवा एखाद्या आजारपणासाठी काढलेलं कर्ज हे तात्काळ फेडता यावं या दृष्टीने आपण सगळ्या सदस्यांनी, विरोधी सदस्यांनी, DCPS धारकांनी यांनी पहिल्यांदा 2 लाखाची योजना आली आणि आज 15 लाखाची योजना लागू आहे. भविष्यात त्या योजनेमार्फतच त्यांचे DCPS धारकांचे जे वेगळे मुद्दे असतील ते सुद्धा सभागृहात मांडता यावे यासाठी आम्ही 4 सभासद दिलेले आहे आणि जुने अनुभवी माणसं यामध्ये पॅनलमध्ये आम्ही उभी केलेली आहे. हे करत असताना दुसरी एक गोष्ट, आमच्या कर्मचाऱ्यांनी आपण कर्ज घेतो, राष्ट्रीयकृत बँकेकडून कर्ज घेतो, पण ह्या बँकेकडून कर्ज घेतल्यानंतर गृहतारण कर्जासाठी कर सवलत मिळते, इन्कम टॅक्सची सुविधा मिळते, परंतु आपल्या पतपेढीमध्ये ही योजना लागू नाही. ती योजना भविष्यामध्ये रायगड, कोल्हापूर, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चालू आहे. तिचं बेनिफिट आपल्या मालक इन्कम टॅक्सची सुविधा गृहतारण कर्जासाठी आमची जर पॅनल आलं तर ती लागू करणार आहे. दुसरी गोष्ट, आज बऱ्याच गोष्टी आहेत. कोअर बँकिंग सुविधा, कोअर बँकिंग म्हणजे आपल्या शिक्षकांच्या बदल्या वारंवार सावंतवाडीतून मालवणला, मालवणचा देवगडला अशी असे बदल्या होत असतात, त्याच्यामुळे वारंवार खाती बदलावी लागतात. त्याच्यापेक्षा कोअर बँकिंग केलं तर कोअर बँकिंग केल्यानंतर ते खात्यात कोणत्याही प्रकारचा बदल न करता ते दुसऱ्या तालुक्यात गेलं तरी तेच खातं त्याला लागू होणार. म्हणून कोअर बँकेची सुविधा आमच्या या जर पॅनल आलं तर त्यांना मालक सभासदांना त्याचा बेनिफिट आम्ही राबवून देणार आहे. तसंच जे आकस्मिक कर्ज आहे, ही आकस्मिक एखादा अपघात झाला, काय झालं तर त्यावेळी तात्काळ पैसे दुसऱ्याकडून मिळत नाही, म्हणून बँकेत गेल्यानंतर एक सही करून दिल्यानंतर, रोखा दिल्यानंतर तात्काळ त्याला सुविधा मिळावी याच्यासाठी 1 लाख कर्ज आकस्मिक कर्ज म्हणून आम्ही त्याचा बेनिफिट सभासदांना लाभ मिळवून देणार आहे. जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांना तुटपुंज अशी रक्कम दिली जाते. जाण्या येण्याचा खर्च जास्त परंतु रक्कम कमी, म्हणून ती सुद्धा वाढवून देणे, दुप्पट तिप्पट, म्हणजे खर्च भागून त्याला काहीतरी त्याच्यातून शिल्लक राहील अशी दुप्पट, म्हणजे तेही गुणवंत विद्यार्थ्यांची जी रक्कम आहे त्याच्यात वाढ करणार आहे. दरवर्षी आपण लाभांश घेतो, लाभांश घेतल्यानंतर त्याचा बेनिफिट एक ठराविक शेअर करणाऱ्यांनाच असतो, परंतु त्यांनाही लाभ मिळाला पाहिजे. त्याप्रमाणे आपल्याला बाकीच्या सभासदांना सुद्धा 100% सभासदांना सुद्धा लाभ मिळण्यासाठी वेगवेगळ्या योजना आम्ही राबवणार आहोत. त्याचप्रमाणे मातृसन्मान योजनेअंतर्गत प्रसूती खर्चासाठी सुमारे 1 लाखाची आम्ही तरतूद केलेली आहे. एखादी प्रसूती झाली तर त्या प्रसूतीच्या कालावधीत आर्थिक चणचण भासू नये म्हणून या अशा ज्या प्रसूतीच्या कालावधीसाठी आम्ही तात्काळ रक्कम मिळवण्यासाठी 1 लाखाची तरतूद केलेली आहे. गरजू मुलं समाजामध्ये, आता कोरोनासारखा काळ होता, ज्यांचे आई गेली, वडील गेले आणि ती मुलं निराधार झाली, अशा निराधार मुलांसाठी आमचा जो स्वतंत्र फंड आहे तो तसाच पडून आहे. या फंडातील काही रक्कम या गरजू प्रत्येक तालुक्यातून 1-2 विद्यार्थ्यांना किंवा उच्च शिक्षण घ्यायचं झालं तर त्या मुलांना पैशाअभावी शिक्षण घेता येत नाही, म्हणून गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणाची फंड तयार करून जो फंड आहे त्याच्यातून गरजू विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळवून देणार आहे. किंवा जो आपला आपण दैनिक भत्ता आणि प्रवास भत्ता, मीटिंग भत्ता घेणार नाही आमच्या सभासदांनी ठरवलेला आहे, असा तो भत्ता शिल्लक राहणार आहे. किंवा वेगळे दुसरा फंड आहे, या फंडातून गरजू विद्यार्थ्यांनी त्यांच्या शैक्षणिक विकासासाठी आम्ही त्यांना सवलत देणार आहोत. त्यांना आर्थिक मदत प्रत्येक तालुक्यातून 1-2 जरी विद्यार्थी घेतले तरी 8-16 विद्यार्थ्यांना शैक्षणिक लाभ मिळवून देण्यासाठी आम्ही त्याचा उपयोग करणार. अशा वेगवेगळ्या योजना आम्ही या माध्यमातून करणार आहोत. आता हे करत असताना काही लोक विध्वंसक लोक चुकीच्या माध्यमातून लोकांसमोर दिशा, इलेक्शन आलं की अपहाराच्या गोष्टी करतात.
एरवी अपहाराच्या गोष्टी करत नाही, पण इलेक्शन आलं की पण अपहारामध्ये जे जे कोण दोषी आहेत त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. पण चुकीच्या पद्धतीने जे सादर करतायत त्या चुकीच्या पद्धतीनं सादर करण्याला आमचा विरोध आहे. जो गुन्हेगार आहे तो माझा असू दे तुझा असू दे, सगळ्यांना शिक्षा झालीच पाहिजे. आपला पतपेढीचा कारभार हा सिंधुदुर्ग ओरोस या मुख्यालयाच्या ठिकाण होत असतो आणि या मुख्यालयाच्या ठिकाणातून एखाद्या वेळी जर सगळ्या शाखावर दररोज त्याचा हिशोब मुख्यालयात येत असतो आणि तो हिशोब बघण्याची जबाबदारी त्याच्यासाठी 5 कर्मचारी, अध्यक्ष, सचिव ही सगळी मंडळी असते. त्याच्यामुळे जर एखाद्या शाखेमध्ये अपहार झाला तर त्या शाखेचा कर्मचारी आणि संचालक जेवढा जबाबदार असतो तेवढीच जबाबदारी ही इथल्या कर्मचाऱ्यांची आणि अध्यक्ष संचालक मंडळाची असते. त्याच्यामुळे दुसऱ्याच्या निवडणूक आलं की ते खापर सोडायचं आणि निवडणूक आल्यानंतर एक चुकीचं माहोल समाजामध्ये निर्माण करणं बिनविरोध करणार होतं. काही संघटना सांगतायत बिनविरोध. बिनविरोध याचा अर्थ वेगळा आहे. ते म्हणतायत बिनविरोध याचा अर्थ 2 संघटना एकत्र येऊन युती करणं म्हणजे बिनविरोध नाही. बिनविरोधमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जेवढ्या संघटना आहेत 15 संघटना आहे. या 15 संघटना ज्यावेळी आमची बैठक झाली त्यावेळी प्रकाश दळवीभाई यांनी पहिला मुद्दा मांडला, ज्या लहान मोठ्या संघटना आहेत त्यांना एकत्र करूया आणि बिनविरोधचा विषय. पण त्यांनी तसं न करता आमच्याबरोबर फक्त अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ आणि शिक्षक समिती यांच्यामध्ये जागा वाटप करून घेऊया असा तो प्रस्ताव ठेवला. असा प्रस्ताव ठेवून तो जागा वाटपाचा प्रश्न होतो. परंतु उर्वरित ज्या 13 संघटना आहेत त्या 13 संघटनांचे उमेदवार आहेत. त्याच्यामुळे तो बिनविरोध करणार होतो म्हणून लोकांना जो आभास निर्माण करतायत तो चुकीचा आहे. आमचं मत होतं 15ही संघटनांना एकत्र घेऊन ती आपण बिनविरोध करूया, पण ते त्यांना मान्य नव्हतं आणि लोकांमध्ये एक नको ती समाजामध्ये चुकीची भावना निर्माण करतायत. आता काही ठिकाणी प्रचार करत असताना त्याने आपल्या सभासदांना, महिला भगिनींना विशेष करून भीती दाखवतायत. एक मत अमक्याला टाकलं तर बाकी सगळी तुमची मतं बाद होणार किंवा तुम्ही कोणाला मत दिलात हे आम्हाला समजणार आहे. त्याच्यामुळे महिलांच्या मतामध्ये भीती वातावरण निर्माण करतात आहेत. काही सभासदांना तर काही लोक तुमचा फोटो काढणार, मतदान केल्यानंतरचा फोटो काढून आम्हाला दाखवायचे आहे, अशा चुकीच्या दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतात आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. शेवटी निवडणुका ह्या 4 दिवसाच्या आहेत. सत्ताधारी असू दे विरोधी, आपण सगळे शिक्षक आहोत, मालक सभासद आहोत. तेव्हा लोकांना निर्भीडपणे मतदान करू दे. त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव, ज्यांच्या लोकांमध्ये विश्वास आहे ते मतदान करणार आहेत आणि निवडून देणार आहेत. परंतु दहशतीचं धोरण राबवून किंवा लोकांच्या मनात भीती निर्माण करून मतदान करून कोणी घेऊ नये. आमचं प्रामाणिक मत आहे, ज्यांना जो कोण चांगला उमेदवार आहे त्या उमेदवारांना तुम्ही प्रामाणिकपणे मत करा. आणि मत करत असताना आम्ही परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून 15 उमेदवार केलेले. हे 15 उमेदवार हे सक्षम उमेदवार आहेत आणि हे सक्षम उमेदवार या बँकेमध्ये परिवर्तन घडवून आणणारच आहेत. सगळ्या प्रकारचे जुने नवीन उमेदवार तयार केलेले आहेत आणि या सक्षम उमेदवारांना DCPS धारक आहेत. DCPS धारकांना सुद्धा त्यांच्या संघटनेमध्ये ठराव झालेले आहे. जी संघटना DCPS धारकांना प्रतिनिधित्व देईल त्या संघटनेला आपण पाठिंबा किंवा त्या उमेदवारांना पाठिंबा देणार आहोत. त्यामुळे त्या पद्धतीने त्यांचा सुद्धा पाठिंबा आहे. सर्व लहान थोर मंडळीचा, मालक सभासदांचा आम्हाला पाठिंबा आहे. मोठे नेत्यांचा पाठिंबापेक्षा मालक सभासदांचा हा वाटा हा महत्त्वाचा आहे आणि तो पाठिंबा आज समाजातून आपल्याला मिळत आहे. आणि हा पाठिंबा मिळाल्यामुळे विरोधक आपल्या विरुद्ध, आमच्या विरुद्ध चुकीच्या भावनाने हे करतायत. बदल्यांच्या बाबतीत सुद्धा तसंच. बदल्यांच्या आंतरजिल्हा बदली होत असताना शिक्षक भारतीने आंदोलन केलं. मी स्वतः जेव्हा जिमखान्यावर मीटिंग झालेली ती गिरीश महाजन यांना बैठक घेऊन त्यांना माझ्या स्वतःच्या हस्ताक्षराने पत्र दिलेलं होतं आणि त्यांनी 4 दिवसांनी शिष्टमंडळ मुंबईला बोलवलं होतं आणि त्या 4 शिष्टमंडळ गेल्यानंतर या लोकांच्या 4 दिवसामध्ये जी 10% अट होती ती रद्द करण्याचा आदेश आलेला. म्हणजे मालक सभासदांना काम करत असताना त्यांच्या हिताचे जे परजिल्ह्यातील उमेदवार आहेत त्यांना स्वगृही जाण्यासाठी सुद्धा आमच्या संघटनेचा वाटा होता, आमचा वाटा होता. त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारच्या दहशत किंवा ह्याला बळी न पडता नारळ या निशाणीवर तुम्ही काय करा, फुलीचा एकच शिक्का मारा आणि 15ही उमेदवार आपण निवडून द्या. आणि त्या निवडून देण्यासाठी कोणालाही घाबरू नका. आपल्या सर्व संघटनाचे प्रतिनिधी, आपल्या 8ही संघटनाचे जिल्हा प्रतिनिधी, राज्य प्रतिनिधी, सामान्य सभासद हे सगळे तुमच्या पाठीशी आहेत. पुनश्च तुम्हाला एक कळकळीची विनंती करतो,
अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघटनेचा राज्य संयुक्त चिटणीस, ते पदापेक्षा मी या पतसंस्थेमध्ये 15 वर्ष काम केलेलं आहे, 15 वर्षाचा अनुभव आहे. तुम्हाला कळकळीची विनंती करतो की तुम्हाला या परिवर्तन पॅनलला मत देऊन जे आज 22 वर्ष एका सत्ताधाऱ्यांची सत्ता आहे ती बदलून टाकायची आहे आणि ती काम मालक सभासदच करू शकतात. तेव्हा कोणत्याही प्रकारच्या दबावाला न बोलता महिलांनी, गरीब लोकांनी, वरच्या पट्ट्यातील लोकांनी येऊन 100% मतदान कसं होईल या दृष्टीने प्रयत्न करूया आणि नारळ या चिन्हाला मतदान करूया आणि पुनश्च या सिंधुदुर्ग पतपेढीमध्ये बदल करूया आणि ती बदल करण्याची धमक तुमच्या मालक सभासदांना आहेत ती तुम्ही पूर्ण कराल. ती तुम्हाला सगळ्यांना पुन्हा मालक सभासदांना कळकळीची विनंती करतो आणि नारळ या चिन्हावर 14 तारीखला मतदान करा. मतदान करत असताना 8 मतं द्यायची आहेत, तालुक्याला 1 मत द्यायचं आहे आणि जिल्ह्याला 7 मत वोटिंग करायचं आहे. 7 फुलीचे चिन्ह मारायचे आहेत. सर्वसाधारण पुरुषासाठी 2 फुल्या मारायच्या आहेत, सर्वसाधारण महिलासाठी 2 फुल्या मारायच्या आहेत आणि इतर याच्यासाठी 1 फुली मारायची. म्हणजे मालक सभासदांना सगळ्यांना विनंती करतो की तालुक्याला 1 आणि जिल्ह्याला 7 मतं, एकूण 8 मतं घाला आणि आपलं पवित्र मन हे विजयासाठी तुमचं पवित्र मध्ये आम्हाला परिवर्तन घडवण्यासाठी फार मोलाचं ठरेल आणि तो बदल तुम्ही घडवाल अशी विनंती करतो आणि परमेश्वर चरणी प्रार्थना करतो या सगळ्या लोकांना परिवर्तन घडवण्याची सद्बुद्धी देव आणि नारळ या चिन्हावर फुलीचा शिक्का मारून आपण पुनश्च 15 तारीखला होणाऱ्या निकालामध्ये 15 जागा निवडून देऊया अशी तुम्हाला कळकळीने विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.